शनिवारी आलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला आणि जिकडे तिकडे गोंधळ तयार होऊन महामार्गावरील वाहतूक रोखली गेली. त्याच मुसळधार पावसामुळे महालगाव नदीला पूर आला होता आणि त्यामध्ये शेकडो वाहने, नागरिक, शेतमजूर तसेच शाळेतील विद्यार्थी हे नदीच्या दोन्ही थडीला दुपारी 3 वाजतापासून रात्रभर अडकून राहिली होती. तसेच एक बाळंतीण महिला सुद्धा पुरामध्ये अडकली होती. वंदना शेखर मसराम वय 28 वर्ष राहणार खातखेडा तालुका भिवापूर असे तिचे नाव आहे. तर वंदना ही दिनांक 1 ऑगस्टला प्रसूतीकरिता नागपूर मेडिकलमध्ये गेली होती. तिची प्रसूती झाल्यानंतर तिला मेडिकलमधून शुक्रवारला सुट्टी दिली असता ती गावला येत असताना महालगाव नदीला पूर आल्याने आणि पाऊस सुरूच असल्याने तिला तिथेच जवळपास 16 तास थांबावे लागले. तर शनिवारी सकाळी 8 ते 9 दरम्यान महालगाव येथील पोलीस पाटील अमित राऊत यांना एक दिवसाची बाळंतीण महिला आपल्या गोंडस बाळाला घेऊन असल्याची माहिती कळताच राऊत यांनी धावाधाव करून पुलाच्या बांधकामावर असलेली पोकलॅन जेसीबीचा वापर करून त्या महिलेला पोकलॅनच्या पातेल्यात बसून मृत्यूच्या दाळीतून सुखरूप बाहेर काढण्यात यश आले अशी माहिती पोलीस पाटील अमित राऊत यांनी दिली आहे. तर दुसरी घटना अशी की त्याच दिवशी त्याच वेळेला झमकोली भिवी येथील गर्भवती महिला तिचे प्रसूतीचे दिवस पूर्ण झाल्यामुळे जयश्री राकेश केंद्रे वय 27 वर्ष हिला प्रसूतीचा त्रास होऊ लागल्याने शुक्रवारी दिनांक 2 ऑगस्टला दुपारी महालगाव प्राथमिक आरोग्य केंद्र येथे दाखल करण्यात आले. तर डॉक्टरच्या तपासणीअंती गर्भवती महिलेच्या पोटात बाळाने शौच केल्याने डॉक्टरांनी सांगितले, त्यामुळे तिला नागपूर मेडिकलला रेफर करण्याचा सल्ला दिला. नागपूरला नेण्याचे ठरले असता महालगाव नदीला मोठ्या प्रमाणात पूर येऊन नदी भरभरून वाहत होती, त्यामुळे वाहतूक ठप्प असल्याने परत डॉक्टरांनी तिला आणि नातेवाईकांना सहानुभूती दाखवत सिरसी जाममार्गे लांबवण्याचा प्रवास करीत नागपूरला पाठवले. तर त्यांच्यासोबत आरोग्य केंद्रातील महिला कर्मचारीला सुद्धा सोबत पाठवण्यात आले. बाळाने आईच्या पोटात शौच केल्याने आणि नदीला पूर असल्याने राकेश केंद्रे यालाही काही समजेनासे झाले होते. महालगाव नदीवरील पूल लहान आणि पुराना असल्याने त्याला तोडून नव्याने उंच आणि मोठा करण्याचे बांधकाम सुरू केले, पण तात्पुरती वाहतूक ये जा करण्यासाठी पर्यायी व्यवस्था कंत्राटदाराने डायव्हर्शन नदीपात्रातून लहान पाईप टाकून रपटा तयार केला होता, पण तोही 30-31 जुलैला आलेल्या पुराने वाहून गेला होता. तेव्हाही वाहतूक ठप्पच झाली होती. त्यानंतर परत ठेकेदाराने थातुरमातूर रफ्टात बनवल्याने वाहतूक सुरू झाली होती. मात्र शुक्रवारला दुपारी 3 वाजता पुन्हा मुसळधार पाऊस आल्याने पूर आला आणि परत रफ्टाही वाहून गेल्याने आवागमन करण्याची तारांबळ उडाली आणि शेकडो वाहने दोन्ही बाजूला ठप्प झाली होती. पुन्हा पूर्वच वाहतूक चालू करण्याकरता शनिवारला आता मोठ्या पायऱ्या टाकून रफ्टा बनवण्यात आला, मात्र पुलाचे काम हे ठेकेदार कासव गतीने करत असल्यामुळे पूर्ण होऊ शकले नाही. गिरडुमरेड महामार्गावर महालगाव नजीक असलेल्या नदीवर मोठ्या पुलाचे PWD अंतर्गत ठेकेदाराला कॉन्ट्रॅक्ट देऊन पुलाचे बांधकाम चालू आहे. तर या पुलाच्या बांधकामाला दिवाळीपासून नोव्हेंबर 2018 जुना पूल उद्ध्वस्त करून नवीन पुलाच्या कामाला सुरुवात केली आहे अशी माहिती सरपंच प्रशांत राऊत महालगाव यांनी दिली. मात्र 9 महिन्याचा कालावधी झाला तरी पुलाचे काम होऊ शकले नाही, त्यामुळे गावातील नागरिकांनी या समस्येकडे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचे लक्ष देणे गरजेचे आहे असे म्हटले आहे. परंतु या मार्गाने वाहतूक मोठ्या प्रमाणात असल्याने पुलाचे काम लवकर व्हायला पाहिजे होते. पुलाचे बांधकाम पूर्ण झाले असते तर पुराची समस्या राहिली नसती. पुराने दोन्ही बाजूने अडकलेल्या आणि रात्र जागून काढत असलेल्या प्रवाशांना गावातील नागरिकांनी मदतीचा हात समोर करून वेगवेगळ्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करून नैसर्गिक आपत्तीत सापडलेल्या प्रवाशांना मदतीचा हात दिला. महाराष्ट्र दर्पण न्यूजसाठी गोकुळ वैरागडे, भिवापूर, नागपूर.